सगळ्यात पहिल्यांदा दडपे पोहे बनवण्यासाठी आपण फोडणी करून घेतली आणि त्याच्यात आपण दाणे टाकलेत. नेहमीसारखे आपण फोडणी केली आणि आपण त्याच्यात दाणे टाकलेत. फक्त मीडियम कांदे आपण चिरून घेतलेत, 1 लिंबू घेतलं आणि 2 भांडी हे पोहे. साधारण एवढं भांडं आहे, तर 2 भांडी हे पोहे घेतले. 1 वाटी खोबरं घेतलं. आरामात घरी बनवू शकतो आणि त्याला काहीच म्हणजे लिटरली काहीच लागत नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा आता ह्या पोह्यात आपण मेथकूट घेणार आहोत, 1 किंवा 1.5 चमचा. आणि याच्यात आपण सगळं खोबरं, कांदा, मीठ, त्याच्यानंतर साखर आणि फोडणी जी केली ते आपण एक एक करून टाकणार आहोत. खोबरं घातलं पहिल्यांदा, साखर घेतली, त्याच्यानंतर 3 चिरलेले कांदे, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घालू शकता चवीला. लिंबू पिळून घेणार त्याच्यावर, 1 लिंबू घेतलंय. मी फोडणी केली आहे आणि त्याचे दाणे घातले ते सगळं आपण याच्यात आता पसरणार आहोत त्याच्यावर. आणि हे सगळं आता नीट मिक्स करून घेतलं की आपले दडपे पोहे आता एकदम रेडी असतील. त्यामुळे अगदी सोपी प्रोसिजर आहे याची दडपे पोहे. तुम्ही सुद्धा नक्की घरी करून बघा. सगळं आता नीट मिक्स करून घेतो आपण. एकदम चवीला मस्त लागतात, नक्की घरी ट्राय करून बघा.